नमस्कार. यम्मी टू टम्मी मध्ये तुमचं स्वागत. आजची आपली रेसिपी आहे पनीर शेजवान पराठा. ही रेसिपी आपण 3 भागांमध्ये डिवाइड करणार आहोत. एक पनीर शेजवानची रेसिपी, सेकंड डीप फॉर द पराठा अँड थर्ड इज पराठा. तर सुरुवातीला पाहूयात पनीर शेजवानची रेसिपी. तर पनीर शेजवान आपले आता रेडी आहेत. हे पनीर शेजवान आपण चपाती सोबत किंवा भाकरी सोबतही खाऊ शकतो. आता पाहूयात यासाठी लागणारे डीप कसं बनवायचं. डीप सॉस आपलं रेडी आहे. आता बनवूयात पराठे. त्यासाठी पीठ हे 15 ते 20 मिनिटं मी मळून ठेवलं होतं. आता त्याचे छान 2 गोळे करूयात आणि त्याचे चपाती लाटून घेऊयात. ह्या चपात्या आपण अर्धवट भाजून घेणार आहोत, कारण आपण फिलिंग केल्यानंतर पुन्हा एकदा आपण त्यांना भाजणार आहोत. तर तुम्ही जेव्हा बनवणार असाल जास्त क्वांटिटीमध्ये, त्यावेळी तुम्ही काय करू शकता, या अर्धवट चपात्या आधीच बनवून ठेवू शकता, जेणेकरून फिलिंग भरलं की काम होऊन जाईल.
पराठा दुसऱ्या बाजूनेही भाजण्यासाठी मी इथे जाळी वापरली आहे. तुम्ही तवा सुद्धा वापरू शकता. चीजी पनीर शेजवान पराठा इज रेडी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग.